आंबेडकर तुमच्याबद्दल इथे संस्थांना तक्रारी आहे। कसल्या तक्रारी? आप कामचोर, आप अपने टेबल पे नहीं रहते, बार बार छुट्टियां लेकर ऑफिस से बाहर रहते, और जब भी ऑफिस में भी होते हैं तो काम के अलावा आप अपनी किताबों में मशगूल रहते। आधी यांना विचार की मुळात मला फाईल्स देण्यात येतात का? ज्या फाईल्स माझ्या टेबलावर अशा फेकल्या जातात त्यातली सगळी कामं झाली आहेत का नाही हे तुम्ही एकदा तपासून बघा। ज्या वेळेला माझ्याकडे काम नसतं त्यावेळेला मी तुम्हाला ग्रंथालयातच दिसेल। तुम्ही तुमची मर्यादा ओलांडताय आंबेडकर। मी? हो तुम्ही। आणि हे लक्षात ठेवा की तुमची नेमणूक इथे हंगामी म्हणून झालेली। तुम्हाला कायम करायचं की नाही हे फक्त माझ्या हातात, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा। माझ्या नोकरीची चिंता आपण करू नये। माझी अपॉइंटमेंट महाराजांनी केलेली आणि राहिला प्रश्न कर्तव्याचा आणि कामाचा, तर इथे बडोद्याला आल्यानंतर माझ्या राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था करण्याचं काम तुमचं होतं, ते आत्ता काय झालेलं नाहीये। तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्या असहकार्यामुळे मी इथनं पळून जाईन, माघार घेईन, तर तसं नाहीये। मी माझी नोकरी इथे शेवटपर्यंत करणार। मी तसा महाराजांना शब्द दिलाय आणि हा माझा शब्द आहे। ये आदमी डरता नहीं।